नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण पालकची भाजी बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। हे पालक आहे। पालक जाडसर कापून घेतलेला आहे। असं एक मोठा कांदा बारीक असा उभा कापून घेतलेला आहे। 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा ओवा, एकदम थोडासा बेकिंग सोडा, अर्धा छोटा चमचा धना पावडर, थोडीशी हळद, बेसन। एका बोलमध्ये पालक घेतलेला आहे। कांदा घालूया त्यात, लाल मिरची पूड, धना पावडर, हळद, ओवा, बेकिंग सोडा, मीठ घालून मिक्स करून घेऊया सर्व। सगळे साहित्य एकजीव करून घ्यायचे। सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे। आता हे 10 मिनिटं असंच ठेवून देऊया। 10 मिनिटं झालेली आहे आणि याला आता पाणी सुटलेलं आहे। बेसन घालूया थोडं थोडं। मिक्स करूया। आपण जवळजवळ 6 मोठे चमचे बेसन घातलेलं आहे। थोडं सुद्धा पाणी वापरलेलं नाही आहे। आणि आता हे भजीचं मिक्सचर रेडी आहे। भजी तळून घेऊया। तेल तापलेलं आहे, भजी घालून घेऊया। गॅस लो ते मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला। व्यवस्थित फ्राय करून घेऊया। आता हे भजी परतून घेऊया। दुसऱ्या साइडनी पण छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत फ्राय करून घेऊया। आता भजी छान गोल्डन ब्राउन झालेले आहेत, काढून घेऊया। ही पालकची पानं आहेत। यांची देठं काढून व्यवस्थित धुवून घेतलेली आहे। बाकीचे साहित्य बघूया। एक मोठी वाटी बेसन, अर्धा छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा ओवा। वाटीत बेसन घेतलेलं आहे, त्यात हळद घालूया, लाल मिरची पावडर, ओवा, चवीनुसार मीठ, पाणी घालूया थोडं थोडं। पाणी एकत्र नाही घालायचं आहे, थोडं थोडं घालायचं आहे। आणि ह्यात काहीच लम्प्स नाही ठेवायचे आहेत आपल्याला। पालकच्या भजीचा बॅटर रेडी आहे। आता भजी करायला घेऊया। तेल तापलेलं आहे, पालक बॅटरमध्ये डिप करूया।
परतूया. हे भाजी एकदम क्रिस्पी होतात. छान गोल्डन ब्राऊन आपल्याला करून घ्यायचं नाही आहे ना. भाजी झालेले आहेत. आपण स्लो ते मीडियम गॅसवर यांना फ्राय करून घेतलेलं आहे. छान क्रिस्पी झालेले आहेत. आता काढून घेऊया. एक्सेस तेल यातलं काढून घ्यायचं आहे. पालकची भाजी रेडी आहे. भाजी करताना याचं बॅटर शक्यतो पातळच ठेवायचं, जास्त घट्ट नाही करायचं, जेणेकरून ह्याचं पालक असं दिसेल. आणि हे भाजी कुरकुरीत सुद्धा होतात एकदम. हे बघा, हे भाजी करायला खूप सोपे असतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि त्याचं स्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.